मध्यंतरीच्या बदल्या झाल्या, त्याच्यामुळे डॉक्टर आपल्या जिल्ह्याच्या बाहेर गेले, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन डॉक्टर आलेले नाही. त्याच्याबद्दल मी कॅबिनेटमध्ये सुद्धा विषय मांडला. अनिल सावंत साहेबांच्याकडे लवकरच आमची मीटिंग होणार आहे आणि या मीटिंगमधून शेवटी डॉक्टर हे असं असतं की त्यांनी स्वतःहून या ठिकाणी नोकरी येण्याचं कबूल करायला लागतं आणि त्या दृष्टीने आमचे सर्वांचेच प्रयत्न आहेत. या प्रयत्नांना यश मिळावं अशी मी मनापासून खरं तर अपेक्षा व्यक्त करतो आणि डॉक्टरांनासुद्धा या कोकणामध्ये येण्याची सुबुद्धी व्हावी आणि कोकणाची जनतेची सेवासुद्धा करण्याची आणि त्याच्याचबरोबर हे जे आपल्याकडचं ॲक्ट आहे त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी वेगळं करून त्याच्यामध्ये त्याला प्रायोरिटी देण्यात यावी अशी विनंती आम्ही सरकारला केली आणि ती विनंती त्या ठिकाणी लावून धरू आणि कोकणात मिळवून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.